आणि आता तुम्ही ह्या मालवणी सिरियल मध्ये काम करताय ना, तर एक आमच्या प्रेक्षकांसाठी मालवणी वाक्य कळवी. मला माधव दादा वगैरे कोण म्हणत नाही इकडे. ओके, जे दादा बोलतात ते मी बाहेर काढतो. नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी आलो आहे तिचं खेळ चाले या मालिकेच्या सेटवर. झाराप आकेरी येथे शूटिंग चालू आहे. भरपूर दिवसाची इच्छा होती की या सेटवर एकदा येऊन एक जस्ट आपल्याला एका म्हणजे ज्या कास्टिंग आहेत तर त्यांना एक मिनटं भेटायला मिळेल ही इच्छा होती. तर आता मी बघूया, रिक्वेस्ट केली आहे सरांना वगैरे, तर रिक्वेस्ट अप्रूव्ह झाली तर आपल्याला सर्वांना भेटायला मिळेल. तर मित्रांनो, यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता आतमध्ये कोणकोणत्या कास्टिंगचं शूटिंग चालू आहे त्याची देखील काही आयडिया नाही आहे. तर जेवढे जण भेटतील तेवढ्यांचा आपण एक मिनटाचा जस्ट इंट्रो घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जस्ट आता लंच ब्रेक संपलेला आहे आणि आता पुन्हा एकदा शूटिंग चालू होईल. तर आता बघूया आपल्याला कोणाकोणाला भेटायला मिळते ते. आपण आता आलो आहे रात्रीचा खेळ चालू या सेटवर आणि कावेरीचा रोल करणाऱ्या भाग्या नायर यांची आपल्याला भेट होते. तर मित्रांनो, बघूया त्यांच्याशी बोलायला मिळते का. जास्त वेळ मिळणार नाही आहे, तर पण 1-2 मिनटं मिळाले तरी भरपूर होईल. भेट होणं महत्त्वाचं आहे. तुम्ही समोर बघतायत त्या आहेत वच्छी, म्हणजेच संजीवनी पाटील. तर त्यांचा आता शूट आहे, त्यामुळे त्यांचा मेकअप वगैरे चालू आहे. तर आत्ताच मला अशी माहिती मिळाली आहे की या सेटवर अभिराम, त्याच्यानंतर आणि सरिता म्हणजेच आपल्या प्राजक्ता वाडवे, तर त्या कणकवलीच्या आहेत, आपल्या सिंधुदुर्गमधील आहेत. तर त्या इथे शूटिंगसाठी आल्या आहेत. अण्णा नाईक म्हणजे माधव अभ्यंकर, त्याच्यानंतर दत्ता, तर या ज्या कास्टिंग आहेत, आणि पांडू म्हणजे आपले प्रल्हाद दादा, तर हे सध्या शूटिंगसाठी आलेले नाही, त्यामुळे त्यांची भेट होणार नाही आहे. आपल्याला इकडे चहा आलेली आहे आणि इकडे सेटवर टी टाईम झालेला आहे. तर थोड्या वेळाने शूटिंग चालू होईल आणि आपल्याला बघूया कोणत्या कास्टिंगला वगैरे सेलिब्रिटींना भेटायला मिळते इथे. नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे रात्रीचा खेळ चाले या शूटिंगच्या या सिरियलच्या सेटवर आणि आपल्यासोबत आहेत भाग्यताई. नमस्कार भाग्यताई, सुवर्ण कोकण चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, इट्स जे तुमचं यूट्यूब चॅनल होतं त्याच्यावरचे भरपूर व्हिडिओ आम्ही पाहिलेत आणि एकदा तुम्हाला भेटायची भरपूर इच्छा होती आज आणि ती पूर्ण झाली आहे. तर आता तुम्ही आमच्या कोकणामध्ये आलात, सिंधुदुर्गामध्ये आलात, तर इकडे तुमच्या शूटिंगचा अनुभव कोणत्या प्रकारे? कमाल. आवडला आमचं गाव? खूप आवडला. म्हणजे मी केरलाची आणि खूप बऱ्यापैकी कोकण करण्यासारखा. बरोबर भात आणि कल्चर, प्रत्येक गोष्टी बरोबर खूप सुंदर. आणि आता तुम्ही ह्या मालवणी सिरियलमध्ये काम करताय ना, तर एक आमच्या प्रेक्षकांसाठी मालवणी वाक्य. माका माझा पैसा होयो. थँक्यू. यांचे जर कोणी काय पैसे घेतलेले असतील तर नक्की त्यांना देवा, पैसे रिटर्न करा. अरे नाही, कोणीच नाही, हेच शिकली इकडे. ओके. धन्यवाद मॅडम, थँक्यू. खरोखर खूप खूप आभार. एक फोटो. मित्रांनो, जस्ट आता भाग्यताईंचा इंटरव्ह्यू मिळाला. आता अजून आपल्याला कोणते कलाकार मिळत आहेत ते बघूया. त्यांचा देखील आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. जस्ट फक्त 2 प्रश्न विचारणार आहोत, कारण शूटिंगमध्ये भरपूर व्यस्त आहेत, त्यांना वेळ देता येत नाही. तरी पण वेळ काढून ते आपल्यासाठी भेटायला येतात, त्याबद्दल त्यांचे खरोखर आभार मानायला हवे. इकडे माधव दादा आले आहेत, आपण आता त्यांचा इंटरव्ह्यू घेऊया. नमस्कार मित्रांनो, रात्रीचा खेळ चाले या मालिकेच्या सेटवर आता मी आलो आहे आणि आपल्यासोबत आहेत माधव दादा, मंगेश साळवी, मँगो साळवी. मला माधव दादा वगैरे कोण म्हणत नाही इकडे. ओके. जे दादा बोलतात ते मी बाहेर काढतो. ओके. एकदम मँगो दिलखुलास असं व्यक्तिमत्व आहे. मी पहिल्यांदाच भेटलोय. म्हणजे जसे तुम्ही सिरियल मंगेश साळवी. आपलं नाव काय?
आशिष नाटळकर. आपण कुठून? मी देवगड शिरगाव, मी मुंबई कांदिवली. कांदिवलीमधून. ओके सर. नाईस मीटिंग यू. थँक्यू सर. काय बरं विचारणार आहात तुम्ही मला प्रश्न? आता तुम्ही या मालिकेत काम करताय, भरपूर वर्ष झाली, तर या मालिकेचा तुमचा अनुभव कसा आहे? म्हणजे अरे खूप मस्त. मी ओके. सगळ्या लोकांबरोबर ते खूप प्रेम मिळालं लोकांचं. हां, खूप वेगवेगळी चॅलेंजेस आले. बरोबर. हां, जसं पहिल्या भागामध्ये मला चॅलेंज होतं की ते कॅरेक्टर उभं करणं, होय होय होय. त्या कॅरेक्टरला जवळ करणं, रिलेट करणं लोकांशी. आणि दुसऱ्यामध्ये मला असं होतं की ते पहिला भाग झाल्यानंतर तो पाठचा भाग होता. बरोबर. हो, पाठचा तर मला दाखवलेला. मग मी जवळजवळ वजन कमी करण्यात आलं. मी यंग मध्ये दाखवलं. हां, मग यंग म्हणजे आम्हाला असं सांगण्यात आलेलं की तुमचा कॉलेजच्या वेळेचा हे दाखवा, फोटो दाखवा, आणि ओके. त्याप्रमाणे तुम्हाला बारीक व्हायचंय. अरे बापरे. तर म्हटलं वा, चांगलं चॅलेंज आहे. आपल्याला नाही त्यावेळेला असं कधी आपण ठरवून सुद्धा बरोबर. काही टार्गेट नसतं. टार्गेट नसतं. हो. हे टार्गेट होतं अनायसे. मग मी जवळजवळ सगळ्या 5-6 डाएटचा अभ्यास केला. हां, आणि माझं सलाड वगैरे जे काही होतं ओके. ते डाएट सगळं मुंबईवर यायचं. आणि मी 3 महिन्यात 30 किलो वजन कमी केलं. अरे म्हणजे बापरे. हॉलिवूडच्या स्टारला पण लागेल कसं बरोबर, विचारायचं. बरोबर. म्हणजे डॉक्टर वगैरेंकडे मी जायचो, काही हां. हे असेल तर तेही विचारायचं कसं काय, बरोबर. कुठला प्लॅन केला. म्हणजे स्वतः अभ्यास करायचा हां, आणि स्वतः काहीतरी प्लॅन करून वेगळेपणा, आपण आउट ऑफ द बॉक्स हे करायचं, असा आमचा सतत प्रयत्न असतो. म्हणजे तो एक चॅलेंज तुम्ही स्वीकारला. स्वीकारलं आणि ते बऱ्यापैकी एक्झिक्यूट झालं. तुम्ही जर झी5 वरती आजही त्याचे हो, आम्ही एपिसोड बघतो, बघितलेत बघतो. किंवा प्रोमो मध्ये बघितलं तर मी हां. अगदी सुक्या वाळक्या आम्ही ह्याच्यात बघितले. आमच्या आता- आई वगैरे माझी हो. भरपूर फॅन आहे. हो. माधव वगैरे म्हटलं. त्याच्यानंतर मग तिसऱ्या सीझनला मला मी झीच्या दुसरी एक सिरियल करत होतो आणि पॅरलल ही करत होतो. त्यामुळे त्याच्यामध्ये थोडा वडिलांचा आणि याचा होता. आणि इथे माझं जस्ट लग्न होऊन मी मानवलेल्या अवस्थेत, त्यामुळे थोडंसं मला पुट ऑन करायचं होतं. तर तेही पुट ऑन केलं मी वजन. आणि माझा तेव्हाचा आठवडा असं वेगवेगळी. त्याशिवाय प्रत्येक काय म्हणतात त्याला, प्रत्येक प्रसंगामध्ये वेगवेगळी चॅलेंजेस असतात. हे कसं रंगवायचं हे आता एवढंच आहे. तर हे अजून पोचवायचं कसं, म्हणजे लेखक लिहितोच, हो. त्यामागे लिहिणारी आमची मोठी टीम असते बरोबर. झीची. हो. ती सगळी कंपाईल करते. म्हणजे तुम्हाला असं वाटतं की लेखक म्हटल्यावर एक लेखक कोणीतरी एक कुडतडकर नावाचा मनुष्य लिहितो, तसं नाहीये. हां. त्याच्यापाठी एक 8-9-10 जणांची टीम असते. ओके. ते प्रसंग बेततात, स्टोरी बनवतात. हा नाही चांगला, हे नाही वाजणार नाही, हे लोकांना अपील नाही होणार, हे अपील होईल. हां. मग हे अपील झाल्यानंतर ठरतं की 10-12 विषयानंतर एक ठरतं हां. या 2 लाईन आपण पुढे जायचंय. ओके. हा विषय आपला कनेक्ट होतो. ओके. मग पुढे जाऊन त्याचं स्टोरी बनवते. स्टोरी बनल्यानंतर त्याला स्क्रीन प्ले होतो. स्क्रीन प्ले म्हणजे हां. तुमचा स्क्रीन कसा प्ले होणार आहे, ओके. तशी त्याची पटकथा लिहिली जाते. हां. आणि त्याच्यानंतर मग संवाद लेखनाकडे जातं. आणि मग ते आमच्यापर्यंत त्यांच्यामध्ये जीव ओतण्याचं काम ते तुम्ही हा, करता मग ते आमचं डिरेक्टर आणि आमच्या स्वतः आतला एक डिरेक्टर असतो छोटासा, की हे मी कसं विजन द्यायची. शेवटी कलाकार पैसे कसले घेतो असं विचारलं ना, तर ते विजनचे घेतो. त्या कॅरेक्टरला तुमच्यापर्यंत रिलेट करण्याचे पैसे घेत असतो. तर ते विजन, हा, ते आम्ही सगळेजण प्रत्येकाच्या अनुभवाप्रमाणे करत असतो. बरोबर. आता तुम्ही मालवणी शिकलात का? हा, मला पहिल्या आणि दुसऱ्या भागात जरा बोलायला म्हणजे सांगितलं, अचानक आलं. आणि ते हां. कारण अशा बऱ्याचशा अगदी ऐन वेळेला काही गोष्टी हातात येतात. हां. म्हणजे पहिल्या भागात सुद्धा तुम्हाला मी सांगतो, पहिल्या भागात सुद्धा मराठीत करायचंच चाललेलं, बरोबर. पण हो. अचानक काहीतरी बदललं हां. आणि सुशल्याचे वगैरे सीन शूट झाले ते त्यांनी परत घेतले. ओके. आणि ते मालवणीत त्यांनी परत शूट केले, कारण मालवणला आलाय तेवढं तुम्ही बरोबर. लोकेशन हां, चेंज तेच केलंय. ना. हां. तर मग तुम्ही त्या मातीच्या भाषेत का, आणि तिला ऍब्सोल्युटली येत नव्हतं. हो का? मग हा संपूर्ण. आणि आमच्यासाठी ज्यांना नवीन आहे ती भाषा, त्यांच्यासाठी ते पासवर्ड सारखं असतं. बरोबर. हो. म्हणजे तुम्हाला एखाद दुसरा पासवर्ड लक्षात राहू शकतो, पण 8-10 ओळींचा पासवर्ड एका वेळेला लक्षात ठेवणं किती कठीण असतं. तसंच ते असतं. मग थोडं हळूहळू आपल्याला सवय होते. हां. मराठीशी कसं संलग्न आहे ती, हां. मग ते त्याचं लहेजा कसा आहे, बरोबर. त्याचं हे कशी, त्याची ओळख व्हायला लागली ओळख की व्हायला लागली. नकळतपणे त्याच्यात विचार करायला लागतो. हो. आणि जेव्हा माणूस त्या दुसऱ्या तिराईक भाषेत विचार करायला लागतो, हां. तेव्हा तो जरा कम्फर्टेबल होतो. ती स्टेज यायला आम्हाला तेवढा वेळ नसतो. बरोबर. आमच्या हातात हां. ऑलरेडी हे पडलेलं असतं, स्क्रिप्ट असतं. बरोबर. त्यामुळे मी जरा सुखावलेला होतो, कारण सेकंड याच्यामध्ये आधीचं दाखवायचं होतं, म्हणून मला मालवणी शिकावं लागलं.
पहिल्या भागात मी मराठीत जास्त बोलायचो. हो. मालवणी मुंबई- कारण मी मुंबई मुंबईवरनं दाखवलं. रिटर्न आले असतो, मुंबईवरून थोडा माझे return, बरोबर. मराठी मुळा बाज असतो. हो. मग सेकंड मध्ये मला बऱ्यापैकी मालवणीचा इकडे आता मी बनव म्हणजे आता मी बघतोय ना सेटवर की बहुतेक जण असे मालवणीत बोलताय. बोलताय. हा, ते मग म्हणजे आता- कसं सवय होती. आता कसं हो. आहे, आम्ही मग कोणी लहान मुलगा पकडायचो, इकडले पकडायचो, कारण आम्हाला लवकरात लवकर ग्रॅप करायचं असतं. बरोबर, हो. कारण ते उपरी भाषा नाही वाटली पाहिजे. हा. उपरा अवसान आणून हा, बोललेलं नाही बोललेलं वाटतं नाही. का एकदम- लगेच पकडतात. हो. कारण परत मालवणी 3-4 लहेजे आहेत. होय, मग होय, आम्ही होय. मराठी आणि मालवणी असं दोन्ही मिक्स करून ते वर्जन आणलेलं आहे. हो. जेणेकरून ज्यांना मालवणी अगदीच समजत नाही त्यांनाही हा. ती भाषा कळेल. कळेल, आणि हे बरोबर. मालवणी चाललंय, जसं तुम्ही हिंदी बघता आणि बरोबर. त्याच्यात हे मराठी कॅरेक्टर आलं की एखाद हा. दुसरा मराठी शब्द असतो आणि बरोबर. थोडं जास्त हिंदी असतं. हो. तसं आम्ही ते वर्जन काढलेलं. त्यामुळे ती जरा मालवणी लोकांनाही आपलीशी झाली हा. की मराठी इतर आणि जगभरात जगभरात. हा म्हणजे जो सीझन पोचले आहे आहेत हा सध्या. पहिलं आमचे जगभरात पण फॅन हो होते. हो नक्कीच सगळे- नक्कीच. आणि मालवणीसाठी तर एकदम भरपूर हा, आम्हाला तर मालवणीसाठी भरपूर आवडते. म्हणजे मच्छिंद्र कांबळीनंतर मालवणीचा एवढा गवगवा आणि हे झाला हे कदाचित हो, आमच्यामुळेच या- झाला रात्रीच्या असावा. खेळाचा. कारण बऱ्यापैकी हो. भाषेला महत्व दिलं हो. गेलं आणि आज आम्ही इथे येऊन शूट केलं. हो, इकडल्या इकडे येऊन, रिजनल बरोबर. लोकांचा त्यात सहभाग सहभाग होता, हो. टेक्निशियन म्हणा, बरोबर. इथले रिजनल कलाकार होते, हो. त्यांची थिएटरना इकडे ॲब्झॉर्ब केलं गेलं. हो. असे बऱ्याचशा गोष्टी या मालिकेच्या दरम्यान भल्याच्या घडल्या आहेत, हो, चांगल्या नक्कीच. घडल्या. आणि सिंधुदुर्गसाठी पण चांगलं आहे. हो, त्यामुळे विधान- ना अजून काही जण म्हणजे भरपूर शूटिंगसाठी वगैरे येत आहे हो. तिथे शॉर्ट फिल्म वगैरे असं. बरोबर. आणि एकदा तिथे ऍक्टिव्हेट झालं, हा. ते देवस्थानासारखं झालं, बरोबर. हो. ते ऍक्टिव्हेट झाल्यानंतर लोकांच्या पण इच्छा, अरे आपण पण हा, करायला आपण पाहिजे. पण इथे बरोबर. मुंबई पुण्यामध्ये मेट्रो सिटीजमध्ये थिएटर आणि ही ऍक्टिव्हिटी फार ही आहे. हो, हो, हो. गावाकडे कसं खेडे आणि याच हा. अनुषंगाने आलेली किंवा गावातली बरोबर. नाटकं बसवलेली नाटकं हो, असतात, हो. त्याच अनुषंगाने जास्त ही थिएटर ऍक्टिव्हिटी होती. बरोबर. पण आता सिरियल शूट चालू झाली हा. कोल्हापूर, मुंबई, पुण्यासारखं जर तिथे हे व्हायला लागलं हो. तर हो, लोकांना पण भविष्यात त्यातला आणि हो. इंटरेस्ट वाढतो आणि आणि ती भविष्यात ऍक्टिव्हिटी पण आपल्याला फलित चांगलं आहे येते. हा, सिंधुदुर्गासाठी असं. वगैरे. आता आमच्या प्रेक्षकांसाठी सबस्क्रायबरसाठी 2 मालवणी वाक्य जी तुमची आवडती आहे. इसली 2 वाक्य बोलू. पूर्ण मालवणी बोलत तरी चालेल. पूर्ण मालवणी कसा बोलायचा जेवढा जमता तेवढा मी बोलतोय. पण वाईट वाटून घेऊ नका. नाही, नाही. चॅनल सबस्क्राईब करा, हा. लाईक करा. माका तुमचा असाच प्रेम मिळू द्या. मिळतं नक्की नक्की मिळतं प्रेम. आणि रात्रीच खेळ चाले असंच बघत राहा. नक्की. थँक्यू. होय महाराज. होय महाराजा. मित्रांनो भरपूर खुश आहे. माधवदादा भेटले म्हणजे आपले साळवी सर वगैरे. खूप सुंदर असा इंटरव्ह्यू दिला. रात्रीचा खेळ चाले या मालिकेबद्दल बोलले, आपल्या सिंधुदुर्गाबद्दल वगैरे बोलले, मालवणी भाषेबद्दल बोलले. भरपूर अभिमान वाटला मला. म्हणजे आपण जसे त्यांना सिरियलमध्ये बघतो A to Z ते त्याच प्रकारे आहेत. त्यामुळे भरपूर खूप आनंद झाला आम्हाला भेटून. आता बघूया अजून कोण भेटत आहेत ते. हो, या काकांमुळे आपल्याला भेटायला मिळालं. थँक्यू काका. तुमचं नाव कसा? सावंत. तुम्ही ऐसरचेच काय? ओके, ते आखरीतलेच आहेत. तर इकडे काय होतो आहे प्रॉब्लेम की शूटिंग चालू असल्यामुळे भरपूर जण व्हिजिट वगैरे देत असतात. पण शूटिंगमध्ये व्यत्यय म्हणजे व्यत्यय येऊ नये म्हणून त्यासाठी आपले काका भरपूर प्रयत्न करत असतात. कारण लोकांना वगैरे पूर्ण इथे ते थांबवतात. भले त्यांना वाईट वाटतं पण त्यांचा देखील नाईलाज असतो कारण शूटिंग व्यवस्थित झालं पाहिजे. थँक्यू काका पुन्हा एकदा. चला येत आहे. हो चला काका. मित्रांनो जस्ट आता मी निघालो आहे रात्रीचा खेळ चाले या मालिकेच्या सेटवरून. माधवदादा आणि भाग्यताई मिळाल्या. त्यांचा इंटरव्ह्यू घेता आला. बाकीचे सर्व शूटमध्ये व्यस्त होते. त्याच्यानंतर अण्णा नाईक, शेवंता, त्याच्यानंतर पांडू म्हणजे प्रल्हाददादा वगैरे यांची भेट झाली नाही कारण त्यांचं शूटिंग आज नव्हतं. तर ज्यावेळी परत कधी भेटतील शूटिंग असेल त्यावेळी कदाचित आपल्याला वेळ मिळाला तर आपण नक्की भेटू. सेटवर भरपूर मजा आली. म्हणजे आम्ही तिथे थांबलेलो जरा, मी बसलेलो कारण यांच्या शूटनंतर मला त्यांचा एक इंटरव्ह्यू मिळणार होता. बाहेर मी बसलेलो. अक्षरशः भन्नाट अनुभव होता कारण सर्वजण मालवणीमध्ये बोलत होते. भरपूर असं खेळीमेळीचं वातावरण होतं. चहा वगैरे सर्व मला दिला म्हणजे मी एक गेस्ट असून देखील. भरपूर मस्त एकदम टीम पूर्ण चांगली आहे. मेकअप आर्टिस्ट असून दे, त्याच्यानंतर इतर जे कलाकार आहेत त्यांना आपण फक्त ऑन स्क्रीन बघतो परंतु या संपूर्ण प्रोजेक्टच्या मागे जी टीम आहे त्यांचं देखील आपल्याला पूर्ण धन्यवाद द्यावे लागतील कारण भरपूर मेहनतीने सर्व ते काम करत आहेत. आणि आपली ही मालवणी भाषा ही झी मराठीच्या माध्यमातून, रात्रीचा खेळ चालेच्या माध्यमातून अख्ख्या जगभर पोचवण्याचा प्रयत्न करत आहेत.
त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. तर मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या भागात भेटू. तोपर्यंत सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल आमचं सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.